आयटी पार्कवरून काँग्रेस राष्ट्रवादी आमने सामने आली आहे. विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आयटी पार्कमध्ये काय घडले याची सीडी पत्रकार परिषदेत दाखवून काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी सर्व आरोप फेटाळून लावलेत. आमदार जगताप यांना समोरासमोर येऊन चर्चा करण्याचे आवाहन काळे यांनी पत्रकार परिषदेत दिले. आमदार आणि त्यांच्या समर्थकांच्या दबावातून खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप करत काळे म्हणाले, काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आयटी पार्कचा दौरा केला, तेथील वास्तव भयानक आहे. आमदार संग्राम जगताप यांनी निवडणुकीच्या काळात तरुणांची मतं मिळवण्यासाठी या आयटी पार्कचा वापर केलाय. येथे काही आंतरराष्ट्रीय कंपन्या असल्याचं भासवून तरुणांना नोकऱ्या दिल्या, निवडणुकीच्या तोंडावर एका महिन्याचे पगार दिले, मात्र नंतर दिले नाहीत. दहशतीच्या भीतीमुळे या तरुणांनी तक्रार केली नाही. येथे कंपन्याच नव्हत्या. आमदारांना आयटीचा अर्थ कळालेला नाही तो समजवण्यासाठी एकदा आमने सामने इंग्रजीमध्ये चर्चा करण्याचं आवाहन देतो. त्यासाठी आमदारांना 4 दिवसांचा अल्टिमेट देतो. आयटी पार्कमध्येच चर्चा करू असंही काळे म्हणाले. आयटी पार्कची मालकी आजही MIDC कडे आहे. ती जागा सरकारी आणि सार्वजनिक आहे, तिथे प्रवेश गैर नाही. खोटे गुन्हे दाखल करण्याची आमदारांची जुनीच सवय आहे. आयुर्वेद नावाचा आमदारांचा आणि त्यांच्या गुंडांचा अड्डा आहे, तेथून हा प्रकार चालतो. ज्या भगिनीने माझ्या विरोधात गुन्हा दाखल केलाय तो दबावातून आणि कोणाच्या तरी दहशतीतून दाखल केलाय हे नगरकरांना सर्वश्रुत आहे. त्या भगिनीविषयी कोणतीही तक्रार नसल्याचंही काळे यांनी म्हटलंय. न्यूज पोर्टल्स या सगळ्या प्रतिनिधींचे या ठिकाणी मी काँग्रेस पक्षाचे स्वागत करतो. आता या ठिकाणी माझ्याबरोबर उपस्थित असणारे माझे सहकारी ब्लॉक काँग्रेस मध्ये अध्यक्ष मनोज मुंदेजाजी, शहर जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष आनंदराव गार्दे, क्रीडा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रवीण गीते पाटील, NSY चे प्रभारी अनिसभाई चुडीवाला, आमचे युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष विशाल भुलक, सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष योगेश दिवाणे आणि इतर सहकारी या ठिकाणी आहेत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आज या ठिकाणी कशासाठी आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. काल नगर शहरामध्ये आयटी पार्कच्या संदर्भामध्ये एक भूमिका काँग्रेस पक्षाने घेतली आणि ती भूमिका घेत असताना ती भूमिका नुसती न घेता गेली 4-5 दिवस त्या ठिकाणी तपशिलात जाऊन त्याचा रिसर्च जो आहे तो रिसर्च आम्ही केला होता की नेमकं काय वास्तव या शहराच्या आयटी पार्कचं वास्तव नेमकं काय आहे. कारण त्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या आणि बाबी आमच्या समोर त्यांनी आल्यानंतर पूर्वीचा असणारा संशय जो तो दगडच झाला. परंतु शहानिशा केल्या शहर पुढे जाणं योग्य नसतं. कारण की एका राष्ट्रीय पक्षाचा एक जबाबदार जिल्हाध्यक्ष या नात्याने एक जबाबदार पक्ष या नात्यानं एखादी भूमिका घेताना त्याचा तपशील अभ्यास करणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही पूर्ण अभ्यासार्थी ती भूमिका काल घेतली. त्या भूमिकेनंतर काल रात्री उशिरा मी आणि माझ्याबरोबरच्या काही सहकाऱ्यांच्या विरोधामध्ये त्यांना आज्ञात असं म्हटलंय, रात्री उशिरा मनीषा महेश पवार नावाच्या एका आमच्या भगिनीने एका आमच्या मातेनं त्या ठिकाणी आमच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. आणि या गुन्ह्यामध्ये असं म्हटलंय की काहीतरी म्हणजे विनयभंगाचा गुन्हा आहे. 452 आहे, 504 आहे, 506 आहे. नेमकं काय किती फिर्याद दिली आमच्या त्या भगिनीने मातेनं मी इथं वाचून दाखवतो आपल्याला. तत्पूर्वी मला या ठिकाणी आपल्याला सांगायचंय की ही अन्यायाविरुद्धची लढाई आहे काँग्रेस पक्षाची. ही लढाई लढत असताना निश्चितपणानं अंगावरती अनेक वार अनेक घाव हे होणार आहेत याची पूर्ण कल्पना आम्हाला आहे. आणि त्यामुळेच आता जो प्रसंग आमच्यावरती ओढवलाय त्या अग्नि परीक्षेतनं त्या अग्निदिव्यातनं जाण्याची सर्व तयारी मी आणि माझ्या सहकाऱ्यांची या शहरातल्या काँग्रेस पक्षाची आहे हे मी या निमित्तानं निश्चून सांगू इच्छितो. मला पत्रकार परिषदेला पोहोचण्यासाठी थोडासा 10-15 मिनिटांचा कालावधी उशिराचा झाला. 80 लोकांना पर्यटकांना आम्ही नोकरीला लावतोय असं सांगितलं आणि December 2019 अखेरपर्यंत किमान 1000 युवक युवतींना नगर शहरामध्ये आयटी कंपन्यांमध्ये आम्ही नोकरी देणार असं जाहीर केलं. December 2019 उठून गेला, December 2020 उठून गेला, आता December 2021 जवळ आलाय. कोरोनाचं संकट आहे, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, देशामध्ये आणि जगामध्ये उद्योगाचं चक्र थंडावलं बंद पडलं. परंतु स्वतः याच आमदारांचं स्टेटमेंट आहे 24 फेब्रुवारी 2021
एमआरडीसीतल्या एका मोठ्या कार्यक्रमामध्ये कदाचित त्या कार्यक्रमाला आपल्यात देखील काही पत्रकार बांधव उपस्थित असतील ज्याच्या बातम्या रेकॉर्डला आहेत की कोरोनामुळे सगळं कोणमडून पडलं परंतु आयटीचा उद्योग काही कोणमडून पडला नाही. आयटीमध्ये कारण की सगळं ऑनलाईन आलं त्याला कोरोनामध्ये आयटी हे वर्क फ्रॉम होम झालं पण कोणाचे जॉब नाही गेले. आयटी इंडस्ट्री ही गर्दकाव्याला सुरू होती आणि त्यावेळेला त्यांनी मोठी भरती आम्ही आयटीतली असंही घोषित केलं. 2019 मध्ये त्यांनी सांगितलं की 7-8 राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्या आम्ही नगर शहरामध्ये आणतोय. काही कंपन्यांनी बाहेर धरून आणल्या कशा आणल्या काय आणल्या त्याचा आपण इथं अभ्यास करता आपल्या लक्षात येईल. आणि काही कंपन्या यांनी इथं जन्माला घातली त्यांच्या आयुर्वेद कार्यालयामध्ये आणि त्यांना यांनी स्वतःच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जा घोषित करून आणला. मुळातच ह्या कंपन्या स्थापन करण्यामागचा हेतू हा केवळ इलेक्शन फंडा इलेक्शन पुरतं तरुण मुलांना त्या ठिकाणी इम्प्रोटाईज करायचं त्याची दिशाभूल करायची त्यांना स्वप्न दाखवायची खोटी आणि त्यांच्या भावनांशी त्यांच्या पालकांशी भावनांशी खेळायचं आणि मतांचं राजकारण करायचं यासाठी त्यावेळेला त्यांनी जो डाव रस्ता होता त्याच्यामुळे इंटेन्शन चुकीचं असल्यामुळे काही मुलांची एक महिन्याची पगार त्यांनी निवडणुकीचं मतदान होईपर्यंत अंगावर गुलाम पडेपर्यंत दिलं आणि त्यानंतर मात्र मुलांची पगार त्या ठिकाणी त्यांनी दिले नाहीत. त्यातल्या काही मुलांनी आमच्याशी संपर्क केला त्याला आम्ही त्याच्याकडली सगळी आपबीती समजावून घेतली त्यांना आम्ही त्या ठिकाणी सूचना केली की या देशामध्ये कायदा असावा आपल्याला जर न्याय पाहिजे असेल तर आमचं असं म्हणणं नाही की आपण पोलिसात जा तक्रार त्या ठिकाणी करा निश्चितपणे न्याय होईल असली काँग्रेस तुमच्या पाठीशी उभा राहील. मात्र प्रतिक्रिया समोर जी आली ती अशी होती की भय आहे या शहरामध्ये दहशत आहे आम्ही आमदारांच्या कार्यालयावरती अनेक वेळा खेटा घातल्या एवढं तरी तर काही जणांनी सरकारी कार्यालय सुद्धा त्या ठिकाणी दारं खोटवले परंतु आम्हाला याला दमबाजी झाली आणि पैसे मिळवण्याची खात्री पडली उद्या भीक नको पण कुत्रावर अशी जी म्हण आपल्या मराठीमध्ये आहे की आमचा जीव आमच्या कुटुंबाचा जीव आम्हाला प्राणप्रिय आहे त्यामुळे आम्ही सामान्य आहोत आमच्यामध्ये ती तक्रार दाखल करण्याचं धाडस केलं जाऊ नाही त्यामुळे आम्ही फक्त तुम्हाला हे सांगितलं पण आमची तळमळ आहे की आमची जशी फसवणूक झाली तशी फसवणूक या शहरामधल्या इतर लोकांची इतर